मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मागच्या आठवड्यामध्ये आपण केंजळगड आणि महाबळेश्वरचा ट्रिप केला होता, ज्याच्यामध्ये आमची क्षमाताई मिस झाली. मला बोलली ऑडिट आहे आणि ऑडिटच कॅन्सल झाला बिचारीचा. आणि बिचारी नंतर बोलते माझा ऑडिट कॅन्सल झाला, माझा मिस झाला. सो वी वर मिसिंग हर त्या ट्रिपमध्ये. आणि नंतर मग आज आम्ही निघालो आहोत मुंबईहून जवळ असलेल्या कर्जतमध्ये भिवगड किल्ल्याच्या ट्रेकला, जो अगदी सोपा आहे असं मी निघायच्या आधी स्टडी केले की सोपा आहे ट्रेक. आणि मुंबईपासून जवळजवळ 82 किलोमीटरवरती आणि आम्ही तिघेच आज निघालो आहोत ट्रेकला. आता मी कर्जतवाल्या रोडवरती आहे. इथून आपल्याला समथिंग अर्धा तास लागणार आहे बेस गावा पोचायला. तर मग आता भेटूया आपण डायरेक्ट बेस गावामध्ये आणि तिथनं मग करू ट्रेकला सुरुवात. मित्रांनो, आपण आता येऊन पोचलो आहोत भिवगड किल्ल्याच्या बेस ट्रेकला. बेस गावचं नाव असणार आहे गौर कामत. इथे असा खुल्ला असा मैदान आहे आणि माझ्यासमोर ह्या साईडला आहे भिवगड किल्ला. त्या साईडला आहे दगडामध्ये कोरलेली मारुतीची मूर्ती. तर ती आपण पहिली पाहणार आणि मग असंच समोरनं आपण ट्रेकला करणार आहोत सुरुवात. या रस्त्याने, या कच्च्या रस्त्याने आपण आलो. इथे समोर आपल्याला पाहायला भेटते मारुतीचे मंदिर आहे. समोर आपण आपली गाडी पार्क केलेली आहे आणि हा समोर आहे भिवगड किल्ला, ज्याला भीमगड या नावाने देखील ओळखलं जातं. या साईडने रस्ता आहे गडाकडे जाण्याकरिता आपण ट्रेकला केलेली आहे सुरुवात. तर असंच इकडून गेल्याच्या नंतर हा असा पूर्ण एक जो डोंगर आहे तो पार करून तिकडे जायचा आहे. सो हा छोट्याशा टेकडीवरती वसलेला किल्ला आहे. बेस गावातून ट्रेक सुरू करण्यापूर्वी तुम्हाला ही टाकी भेटेल. या टाकीच्या या दिशेने आपण असं येणार, अशी पायवाट आपल्याला पाहायला भेटते. तर या पायवाटेने आपण छोट्याशा टेकडी आपल्याला लागते. त्या टेकडीला असलेली पायवाट जी आहे त्या पायवाटेला फॉलो करत आपण भिवगड किल्ल्याकडे जातो. जसं मी तुम्हाला थोड्या आधी सांगितलं की भिवगड किल्ल्याला दुसरं नाव भीमगड किल्ला असं देखील म्हटलं जातं. मुंबईहून 82 किलोमीटर आणि सकाळी 11:30 दरम्यान आम्ही ट्रेक करतो आहे. ऊन आता हळूहळू वाढायला लागलेलं आहे. मी आता पोचलो आहे दुसऱ्या टेकडीवरती. ती समोर असलेली पहिली टेकडी आपण पार केली, ही दुसरी टेकडी. ह्या टेकडीवरून आपल्याला हा सगळा जो आहे गौर कामत गाव पाहायला भेटतो आहे. आणि ह्या गौर कामतच्या इकडे हे मंदिर आहे. या मंदिराच्या राईट साईडनं आपण आलो की अशा ग्राउंडमध्ये येतो. इथे गाडी पार्किंग करू शकता. तिथून मग ती पाण्याची टाकी आहे, त्या पाण्याच्या टाकीच्या दिशेने आपण इकडे येतो. इथे आल्याच्या नंतर की नाही आपल्याला समोर जायला देखील अशीच वाट पाहायला भेटते. आणि या दोन डोंगरांच्या मध्ये, ह्या दोन कड्याच्या मध्ये पाहू शकता, मध्ये आपल्याला पाहायला भेटते पायवाट आहे. अगदी आपण थोडंसंच पुढे आलो, इथे बोर्ड लागलेला आहे. या बोर्डच्या जस्ट बाजूला आपल्याला पाहायला भेटतं एक पाण्याचा टाका आहे. पाणी अगदी स्वच्छ आहे. खाली तळाला फक्त जरा गाळ आहे आणि शेवाळलेलं आहे. तर हे एक पाण्याचा टाका आपल्याला पाहायला भेटतं जस्ट बोर्डच्या बाजूला. इथून मग आपण ह्या दिशेला गेलो की इकडे ह्या अशा एकाच कातळ दगडामध्ये कोरलेल्या ह्या पायऱ्या आहेत, ज्यांची आता अवस्था आपण पाहू शकता. काही काही पायऱ्या तुटलेल्याच आहेत, ऑलमोस्ट तुटलेल्याच आहेत. आणि मध्ये असा एक 2 टेकड्यांच्या मधनं अशी वाट आहे जी गडावर जाते. सो आता आपण इथून जायचा प्रयत्न करणार. 1818मध्ये जेव्हा इंग्रजांनी प्रत्येक गड किल्ल्यांवरती जेव्हा कब्जा केला होता, तेव्हा त्यांनी बहुतांश ऑलमोस्ट सर्व किल्ल्यांचे जे पायऱ्या होत्या त्या बारूद लावून नष्ट केल्या. का तर गडावरती जाऊ नये ना कोणी, म्हणजे इन शॉर्ट गडावरती कोणी जाऊ नये आणि एखादी वापस आर्मी बनवू नये, जेणेकरून आहे ना ब्रिटिशांना धोका निर्माण होईल पुढे. सो त्यांनी मोस्टली सर्व गडांचे जे आहेत ना पायऱ्या, ज्या वर जाणाऱ्या पायऱ्या आहेत ना, त्या नष्ट करण्याचं काम केलेलं आहे. हा टप्पा आल्याच्यानंतर पाठीमागे आपल्याला इकडनं जायचं असं
आणि ह्या साईडला वरती 2 गुहा आहेत. तो आपण त्या गुहा पाहणार. तर ह्या वाटेने आपण आता पहिलं जाऊया. मी तुम्हाला एक सांगतो मित्रांनो, कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला वाटत असेल व्हिडिओमध्ये की तो जो काच आहे ना तो डिफिकल्ट आहे. काही डिफिकल्ट नाही आहे, तुम्ही इझिली येऊ शकता. आपण जे काय आहे ते व्यवस्थित बोलत ना, अवघड असेल तर त्याला अवघड बोलणार, सोपा असेल तर तो सोपाच सांगणार. उगाच वाढवून साढवून आपण सांगणार नाही अजिबात. इझी आहे, तुम्ही बिनधास्तपणे येऊ शकता. ह्या वाटेने आल्याच्यानंतर उजवीकडे आपण आलात की उजवी साईडला इकडून असं इकडे गुहा आहे आणि त्याच्या पलीकडे गुहा आहे. आता बघा जायला वाट कशी आहे. ऑलमोस्ट काहीच नाही, आपल्याला व्यवस्थित इथून पकडून वगैरे तिकडे जायचं आहे. गपचूप माझ्या बिहाइंड द सीन काढते. इकडनं वर चढत होतो ना, त्याची कसरत दाखवत होती. ॲक्च्युली इकडे पायऱ्या नाहीत, पण असं पकडायला व्यवस्थितपणे आहे. जर तुम्हाला जमलं तर तुम्ही इथनं येऊ शकता, नाही जमत असेल तर काही प्रॉब्लेम नाही, इथे नाही आला तरी चालेल. इथनं मग असं सरळ वरती जायचं. पण त्यापूर्वी मी तुम्हाला इकडे दाखवतो. ही एक पहिली गुहा आणि ह्या गुहेच्या जस्ट बाहेर आपल्याला पाहायला भेटते ही एक विरगळ आहे. आणि ह्या गुहेकडे जायला पण अशी कातळामध्ये असलेली छोट्या अगदी पायऱ्या आहेत. तिकडनं पण आपण तिकडे जाणार. पहिलं इकडे पाहूया. आता ही विरगळ जी आपल्याला पाहायला भेटते, ह्या विरगळमध्ये पाहू शकता इकडे या एक तलवार आहे आणि ढाल घेऊन आहे. सो विरगळ तर तुम्हाला माहिती असेल, बऱ्याच किल्ल्यांवरती आपल्याला पाहायला भेटते. आणि इकडे आहे गुहा. सो या गुहेमध्ये ना वटवाघूळ आहेत. त्या आतमध्ये जायचा प्रयत्न करू नका. आणि बाईचा पूर्ण असा वटवाघांची पॉट्टी आहे गुहेमध्ये आणि भरपूर असा इकडे वास येतो आहे. इथनं अशीच परत असे पायरी आहे. पायऱ्या म्हणजे इन द स्टेप असे छोटे रॉक स्टेप्स आहेत, त्यालाच आपण हे करत जाणार आहोत. सो अशी आपण चाललेलो आहोत. आणि ओके, ह्या साईडला सुद्धा हो ते वनवा लावलेला वाटतं. आणि इकडे देखील एक गुहा आहे छोटीशी. येस, हां गुहाच आहे. हां गुहा, ही देखील एक गुहा आहे. सो ही दुसरी गुहा आहे. ऐसा इकडे आल्याच्या नंतर आहे ना, पहा कसा असा स्लांट आहे. जमलं तर इकडनं या, नसेल जमलं तर काही हरकत नाही, सरळ वरती जावा. आता मी इथनं उतरून तिकडे जाणार आहे. बघत बसली आहे, तिला विचार पडला कसं चाललं आहे बघत बसली आहे. बट आणि पहा मी काय घातलं आहे. ट्रेक शूज गाडीमध्ये पडलेत आणि ही मस्ती करत मी हे घातलं आहे मजाकमध्ये. 4 पायाने चालते वर. सोप्या ट्रेकला पण हार्ड दाखवायचं असेल ना मित्रांनो, तर ही ट्रेकला आली ना तर तुमच्या व्हिडिओमध्ये ना सोपा ट्रेक पण हार्ड होणार. 4ही पायांचा उपयोग करत वर चाललेली आहे. सो हे बघा, ती 1920 मधली भूत माहिती ताई लिसा, तिचा रूप घेतलाय तिने. कमाल वापस इन्स्पिरेशन, तिचं चुकीच्या व्यक्तीचं इन्स्पिरेशन घेतलंय तिने. ते बघा 4 पाय अजून सुटाणार. आता ते 2 पायावरती ते पकडून चालली आहे. अरे काय ताई इकडे आली असती पटकन. ए बाबा ऐक ना ताई, हे बाबा तू इसके साथ मत रे, तू इसके साथ मत रे, ये तेरे को भी 4 पैर पे चला. हसते भाई, काय वाटतं का नाही तुला? 2 वर्ष आपले ट्रेकला चुकीच्या व्यक्तीचा इन्स्पिरेशन घेतला. हा एक तर एवढे मुश्किल आपण बंदर माणसामध्ये एव्होल्युशन झालं आपला, ही परत तिकडेच नेते. ही परत आपल्या ह्युमन स्पीशीजला तिथेच नेणार आहे परत. इकडून असं आलं ना, अशी वाट आहे आणि आपण किल्ल्यावरती प्रवेश करतो. ह्या पोर्शन मध्ये भाईसा जबरदस्त जोक झाले. पोट दुखते, मला भारी वाटतंय. फक्त हा पोर्शन मधले ज्या पायऱ्या आहेत ना मित्रांनो, त्या तुटलेल्या आहेत, खराब अवस्थेत आहेत. बट इझी आहे, काही अवघड नाही आहे. इझी कसं आहे तुम्ही पाहिलेत ना, इझी आहे. हिने हार्ड दाखवला ती वेगळी गोष्ट आहे. जस्ट इग्नोर दॅट पोर्शन. जसं आपण शिड्या चढून गडावरती येतो, इकडे माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, इथे आहे भुयारी टाके आणि त्या टाक्यामध्ये पाणी आहे. तुम्हाला मी तिथे घेऊन जातो पहिले. सो आपल्याला इकडे पाहायला भेटते भुयारी
टाके. हे देखील एक पाण्याचा टाका आहे, पाहू शकता. आणि पाणी अगदी स्वच्छ आहे. हे देखील तुम्हाला मी दाखवतो जवळ जाऊन. हे पाहू शकता, खतरनाक. एवढा उन्हाचा जसा पाण्यामध्ये आपण हात घालतो तेव्हाच कळून येतं की पाणी मस्त गार आहे. तर असा काही हा परिसर आहे पाण्याच्या टाक्याच्या अवतीभोवतीला. आणि त्याच्यानंतर ह्याच टाक्याच्या इकडनं आपण जाणार असं वरती. तिकडे आपला भगवा ध्वज फडकतोय. गडावरती पाहू शकता असं काही आपल्याला परिसर पाहायला भेटतो. हे आता एक गवत जे आहेत ना, सुकलेले गवताला वणवा लागलेला आहे. ह्या साईडनं मी आलो. इकडे खाली उतरायला अशा पायऱ्या आहेत. ह्या पायऱ्याच्या मदतीने आपण तिकडे चाललो आहोत. इथे आपल्याला काय पाहायला भेटतं तर पाण्याची टाकी आहे, तुम्हाला दाखवतो. इकडे पाण्याची टाकी आहे, जरा खाली उतरून पाहूयात. ओके, इकडे पाण्याची टाकी आहे, पाहू शकता. इथं पूर्ण स्लांट आहे आणि डायरेक्ट खाई आहे. त्या साईडला पण आपल्याला एक बोर्ड पाहायला भेटतो आहे, त्या साईडला पण जाऊया. सो इकडे आहे पाण्याची टाकी आणि मी इकडनं असं उतरून आलेलो आहे. आता आपण परत वरती जाणार त्या पोर्शनने, तसंच फिरत तिकडे एक बोर्ड लावलेला आहे, तिकडे जाणार आहे. आणि पाहू शकता इकडे समोर आहे ना मंदिर आहे, गौर कामत देवीचं मंदिर असावं. ह्या ग्राउंडमधनं पण तुम्ही भिवगड किल्ल्याच्या ट्रेक करू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट ह्या साईडला येऊ शकता. सो दोन्हीकडनं ऑप्शन्स आहेत आणि इझी आहे. सो आता मी वरती जातो आणि मग आपण जाऊयात पुढे. तर मित्रांनो, मी आता आहे गडाच्या बाले किल्ल्यावरती. इथे आपण पाहू शकता असं बाले किल्ल्याचं जे अवशेष आपल्याला पाहायला भेटेल. समोर आपल्याला किल्ल्याबद्दलची माहिती असलेला बोर्ड पाहायला भेटते, ज्याच्यावरती अर्धवट माहिती जी आहे ती पुसली गेलेली आहे, अर्धी माहिती. इकडे पाण्याची टाकी आपल्याला पाहायला भेटते. इथे आपले आहेत भगवा ध्वज. हे पाण्याच्या टाकामध्ये पाणी थोडं खराब आहे. इथून आपण चाललो आहोत थोडंसं पुढे ह्या वाटेला. ह्या दिशेला आपण आल्याच्या नंतर इथे आपल्याला काय पाहायला भेटतं हे देखील आपण पाहूयात. सो इकडे आल्याच्या नंतर इकडे पण पाण्याचा टाका आहे, हे पाहू शकता. तर ह्याच्यामध्ये सुद्धा पडझड झालेली आहे. म्हणजे झाडांच्या पाला वगैरे सगळं पडून पाणी जे आहे ते पूर्ण खराब आहे. तर हे देखील पाणी आपण वापरू शकत नाही, पिण्यायोग्य नाही आहे अजिबात. तिथून मग ह्याच पाण्याच्या टाक्याच्या बाजूने एक आपल्याला वाट दिसते. सो इकडे एक आपल्याला राजवाड्याचा अवशेष असेल हे. आणि ते मागे जे आपण पाहिलं ना ते कदाचित धान्य कोठार देखील असू शकतं. सो एक्झॅक्टली आता मी आता सांगू नाही शकत की नक्की काय, पण हे जे दिसतंय ना हे पक्का एक राजवाड्याचाच अवशेष असावं. आणि बोर्ड नाही आहे, बोर्ड आहे पण त्याच्यावरती काय माहिती नाही आहे. पण ज्या प्रकारे ह्याची रचना आहे हे पाहू शकता, दगडांमध्ये हा बेस असावा. आणि हे पूर्ण राजवाड्याची जी आहे ते पडझड झालेली आहे, तर अवशेष आपल्याला पाहायला भेटतं आहे. सो असा काही आपल्याला परिसर पाहायला भेटतो. गडावर असलेल्या राजवाड्याचा अवशेषाच्या इकडनं आपण खाली उतरत इकडे आलो. इथे आल्याच्या नंतर आपल्याला पाहायला भेटतं इथे देखील एक पाण्याचा टाका आहे आणि ह्याच पाण्याच्या टाक्याच्या पलीकडच्या साईडला देखील एक पाण्याचा टाका आहे. तर इथे देखील 2 पाण्याचे टाके आहेत, हे पाहू शकता. याच्यामध्ये ऑलमोस्ट पाणी कमीच झालेलं आहे, थोडंफार पाणी राहिलेलं आहे. ह्यात पाणी आहे पण हे देखील पिण्यायोग्य नाही आहे पाणी. राजवाड्याच्या अवशेषच्या जस्ट खालच्या बाजूने आपण आलो तर ही पायवाट अशी आपल्याला पाहायला भेटते. या पायवाटेच्या जस्ट समोर पुढे आल्याच्या नंतर आपल्याला ही पाण्याचं टाकं पाहायला भेटतं, जे की कोरडं आहे सध्याला. इथून जस्ट पुढे आल्याच्या नंतर आपल्याला पाहायला भेटते हे खांब टाके आहेत. खांब टाके याच्यामुळे म्हटलं जातं की पाहू शकता या पाण्याच्या टाकेला सपोर्टिव्ह 2 हे खांब आपल्याला दिसतात. ह्या 2 खांबांच्या जीवावरती हे जे पाण्याचं टाकं आहे ते म्हणजे बनलेलं आहे. सो आतमध्ये बरीचशी अशी पडझड झालेली आहे दगडांची आणि बराच गाळ आहे ह्याच्यामध्ये. आणि पाणी अगदी खराब आहे, दूषित आहे पाणी चिखलामुळे. सो पाहू शकता असं आपल्याला इकडे खांब टाकं देखील पाहायला भेटतं. याच खांब टाक्याच्या उजव्या साईडनं एक रस्ता जातो. ह्याच वाटेने आपण आता पुढच्या दिशेला चाललो आहोत. आता जो ह्या दिवसामध्ये आपण जो ट्रेक करतो आहे ना ह्या गडाचा, त्याच्यामुळे ना एक बेनिफिट आपल्याला हे होतो आहे की गडाचा जो ॲक्च्युअल परिसर आहे, वाटा कुठनं आहेत, कसं जायचं, हे सगळं आपल्याला कळतं आहे. त्याच्यामुळे काय ना मला असं होतं की एकदा की नाही आपण पावसामध्ये देखील आहे ना ह्या गडाला एक्सप्लोअर करायला येऊयात. म्हणजे ह्या गडाची जी ब्युटी असेल ना त्या टायमाला ते देखील आपल्याला पाहायला भेटते. आणि ह्याच्यावरूनच आपल्याला वॉटरफॉल देखील आहे ना तो देखील आपल्याला पाहायला भेटेल.
पावसामध्ये थोडा रिस्की असू शकतं त्या साईडच्या पायऱ्या जिथे आपण गडावरती प्रवेश केलेला. बट आपण प्लॅन करू तसा. जास्त पीक पाऊस असेल, पावसाचा पीक टाईम असेल त्या टायमामध्ये आपण अवॉइडच करू, जास्त रिस्क नाही घ्यायची.